हां आता तुम्हाला सांगतो इथे बघा सनसेट होते सनसेट. तर आम्ही रूमचे नाव असे ठेवलेले आहे. ह्या रूमला आम्ही सनसेट नाव ठेवलेलं आहे आणि त्या रूमला आम्ही सनराईज नाव ठेवलेलं आहे. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे कृषिका. अजून काही अपडेट आता? आणि सगळ्यांना हॅपी होली. येस होळी येते आता. आजच शिमगा. होळी आहे. आजच होळी. आजच होळी. सर्वांना नमस्ते आणि गुड इव्हनिंग. संध्याकाळची वेळ आहे. भरपूर दिवस व्हिडिओ आले नसतील, भरपूर बिझी आहे. आज जरा फ्री झालो म्हणून व्हिडिओ बनवूया बोललो. तर इथे बघा आपले कोल्हापूरवरून टाईल्स आलेले आहेत, सर्व दाखवूया तुम्हाला. इथे पण आलेले आहेत आणि तिथे पण बघा कटिंग सुरू झालेली आपल्या ग्रेनाईटची. इकडे काळूला गिफ्ट आणले ते खाते. आणि नेहमी माझ्या एक गाडीत आता एक रूममध्ये वेगळे असतात, गाडीमध्ये असं मी वेगळं ठेवतो बघा. आणि इथे सुद्धा काही गिफ्ट्स आणलेले आहेत मी. गिफ्ट नंबर 1 आणि आहे गिफ्ट नंबर 2. तर हे बघा, बघून तुम्हाला माहिती पडेल की लहान मुलींचं काहीतरी. तर आपल्या दोन्ही अवतीभोवती नेबर्स आपले लहान आहेत, त्यांना पण बोलावूया आता जरा असंच आपल्यातर्फे ट्रीट. गिफ्ट घेणारे दोन्ही साईडला झोपलेले आहेत. तर तुम्हाला इथे दाखवतो की व्हिडिओ का येत नाही किंवा आम्हाला का लेट होतो किंवा व्हिडिओ का टाकता येत नाही. तर ह्याच्यात कमीत कमी 2 रूमचे, ह्याच्यात 2-3 रूमचे, ह्याच्यात 2 रूमचे एवढे सर्व चेकआउट होतात. हे सर्व आता क्लिनिंगला जाणार आहे. हे का दाखवले की रूम बुकिंग्स बघा किती आहे आपली इकडे. ओके, तर कंटिन्यू आपली बुकिंग चालूच आहे. आता तुम्हाला सर्व मटेरियल सर्व मम्मीला घेतो आणि त्यासोबतच तुम्हाला सर्वांना दाखवतो की कोणते टाईल्स आले, किती आलेत, इकडे कोणती व्हरायटी आलेली आपल्याकडे. नमस्ते. नमस्ते. आता ऍक्शन. नमस्ते. चला. नमस्ते. ते अरे हे सांगायचं राहिलं, काजल कधी आली? काजल आली, 4 दिवस झाले. KAJAAL काजल. हा, आता कशी झाली? हा KAJAAL हा, काजल आलेली आहे आमची. हा. पण माणसानं समजलं नसेल जे डबल एल बोलतोस तू. नाही ना, जाऊ दे. पण आपल्याला काय आहे, काजल आली आपली. बरोबर आहे. आता सर्वात आधी आपल्याला घर दाखवायचं. पण कोल्हापूरला आपण जे टाईल्स बघायला गेलेलो ते सुद्धा आलेले आहेत. चला टाईल्स बघायला. हे बघ टाईल्स इथे लावलेले आहेत, कापायचे आहेत. ते ग्रेनाईट आहेत, ग्रेनाईट आहे. तुझ्या पाठी टाईल्स आहेत बघ. हे बघा आमच्याकडे वारा बघा. वाव, तिथे धूळ बघ उडते. हां, धूळ उडते. चला लवकर आता आपण टाईल्स बघूया आपल्याकडे कोणकोणते आपण मागवलेले आहेत. हां, आमच्या काजल बरोबर आमची ताई, आई, बाबू सर्व लोक आलेले आहेत. बरोबर ना काजल? एकत्र दोघांना घेऊन आलो आम्ही. घेऊन गेली तशी घेऊन आली. येस, परत. दोघांना सोडलं तसं दोघांना घेऊन आलो मी. हा. आता हे जे ती बघ आवाज देते. चला ब्लॉग मध्ये दिसत नाही पण तुम्हाला आवाज तरी ऐकू आवाज येतो. आलाय. येस, तर हे बघा हे आपले बाबू थांब, आलो थांब. हे बघा हे जे टाईल्स आहेत ना, हे 4x2चे टाईल्स आहे. म्हणजे फ्लोरिंग लांब आणि कटिंग कमी दिसणार आणि म्हणजे लांब लचक दिसतील. हे आपले सर्व रूमच्या खालचे आहेत, फ्लोअरचे. म्हणजे हे सर्व जेवढे आहेत ते फ्लोअरचे आहेत. बरोबर. ओके, आता ह्या ज्या इथे आहेत बघा, हे कंपनीचे आहेत. ह्या डिझायनर टाईल्स आहेत. डिझायनर म्हणजे हायलाइटिंग टाईल्स म्हणतात. हा, हे बघ. प्रत्येक रूमला नाही, ते बॅक साईड आहे, फ्रंट साईड दिसत नाही आहे. हे नेचरवाले आहे. तर एक लेडीवाला आहे. आपण ते ऑलरेडी ब्लॉगमध्ये तिकडे दाखवलं होतं कोल्हापूरला. होय. हे हायलाईट 5ही रूमला हायलाईट करायचे आहेत. म्हणून तुम्हाला एक फरक सांगतो, एका लादीवरती ना, एक लादीमध्ये हे 10 लाद्या येतील. होय. एवढा फरक. एक लादीची कॉस्ट या 10 लादीच्या कॉस्ट बरोबर आहे. तरी पण मी त्या घेतल्या. मी बोललो ना की आपल्या रूममध्ये जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्ही प्रत्येकाने फोटो काढले पाहिजे. बरोबर आहे. तर हे झाले आपले ग्राउंड आणि ह्याचे. आता जरा पाठी जाऊया आपण, तिथे कसले लाद्यात बघूया. येस, हे बघा हे जे आहेत ना, हे ते अँटी स्किड लाद्या आहेत. अँटी स्किड लाद्या कुठे लावायला माहिती आहे का? मी बाथरूमच्या 5ही बाथरूमच्या खाली लावायला वेगळे घेतले आहेत. आणि हे सर्व जे आहेत ना ते, हां येस, आपले जे बाहेरचे पॅसेज आहेत ना तिथे. हां, एखादा सॅम्पल तुम्हाला जे आमच्या फ्लोरिंगला बाहेर बसणार आहे ते सॅम्पल इकडे दिसतंय बघा. मी हा कलर बघा आणि ह्याचं टेक्स्चर बघ. काजल तुला उचलता येईल का बघतो? नाही, नको. नाही ना? नको. तुला लक्षात आहे आम्ही किती ग्रेनाईट आपण मागवले होते? स्लॅब किती होते ते? असे 20 होते. 20. काजल त्याला जरा पण हात नको लावून, तर अंगावर पडेल. ते वजन असतं. किती उरलेले तिकडे आता? 2, 3 1, 2, 3, 4 उरलेले. 4 म्हणजे 16 कटिंग झालेले आहेत. आणि आपल्या तिथे सुद्धा लावायला गेलेले आहेत.
आणि हा आपल्या फ्लोरिंगचा आहे. हे बघा ह्याचा टेक्स्चर बघाल ना, हे पण एकदम एकदम मस्त आणि स्मूथ आहे. आणि क्वालिटी एकदम मी जरा चांगलीच घेतली. ओके, म्हणजे पाय ठेवल्या पण माणसांना समजलं पाहिजे की चांगले टाईल्स आहेत. आता आपण तिथे जाऊया. तिथे काहीतरी मला एक वेगळा प्रकार दिसतोय. ते काय, ते पण आपण ब्लॉगमध्ये दाखवलं होतं शॉपिंग करताना की आम्ही घेणार आहे. येस, ते एखादी डिझाईन जरा हातात घ्या. ती आहे का तिकडे वरती ठेवली आहे बघा काजल. हां, मग हां ती दाखवा डिझाईन हातात. येस, तर हे बघा, ह्याला म्हणतात पार्टिशन आहे, पण म्हणजे हवा बिवा येते. येस, असं एक काहीतरी वेगळ्या प्रकारचं पार्टिशन. त्यासाठी किती मागवलेत बघा आम्ही. बघा ओके, त्यातला एक डॅमेज आत्ताच झालेला आहे बघा. बघा तुटला. येस, ट्रॅव्हलिंगमध्ये तुटलेला आहे. तर हा पीस मस्त आहे ना. आणि वजन बघा, मी पकड वजन आहे. चला ठेवा तो. आणि मग हे व्हाईट बॉक्स कसले असतील मला जरा सांगा, काय सांगू शकता? व्हाईट बॉक्स काही अंदाजा? आपले जे बेसिन आहेत, बेसिनच्या पाठी जे लावायचे आहेत, म्हणजे आम्ही एकदम डिटेलिंग वर्क केलेलं आहे. बेसिनच्या पाठी पण एकदम चांगल्या क्वालिटीचे लावलेले आहेत. तर हे सर्व बेसिन डिझायनर चूज केलेत ना. येस, हे पण सर्व डिझायनरच आहेत. हे बेसिनच्या पाठी लागणार आहेत. मग बेसिन आहेत का मागवलेले आपण? चला दाखवा बेसिन कुठे आहेत. या जरा आतमध्ये. आपलं हां, घरं तर बघायचीच आपल्याला. डिझाईन नाही लावू शकत, दाखवू नाही शकत आपण. ओके, हे बघा या कंपनीचे आम्ही घेतलेले आहेत. 1 2 3 नाही, तिकडे 4 5 आणि तिकडे खाली 1 6 बेसिन घेतले. ते म्हणते रूम 5 आणि 6 बेसिन का? मग एक बाहेर लावायचं आहे. येस, आपण कसं इथे एक हात धुवायला बाहेर लावलंय, तसं तिथे पण एक हात धुवायला बाहेर पाहिजे ना, कारण जेवण तिथे पण मिळणार. आणि खालच्या बॉक्समध्ये आहे सर्व नळ, शॉवर, मिक्सर, ते पाणी जायचं ते गोल प्लंबिंगचं, जाळेबिळा सर्व तिथून मागवलेलं आहे. फक्त आपण नाही मागवलं ते कॉमोड. बरोबर आहे ना? कारण एस ट्रॅप का टी ट्रॅप का पी ट्रॅप ते लावायचं मला माहिती नव्हतं. ते काय इकडून मागवता येईल आपल्याला. ते एवढे सर्व कोल्हापूरची शॉपिंग आपल्याकडे. हां, आपण ह्याच्या अगोदर व्हिडिओ का बनवत नव्हतो काजल? तुला येऊन किती दिवस झाले इथे? 4-5 दिवस झाले. येस, 4-5 दिवस. बुकिंग होती ना मोठी. हां, मग हे पाठी दाखवलं त्यांना मी. हे बघा, हे आता कपडे बघा किती धुवायचे. ते धुवायला जाणार. आणि आता एवढा स्टॉक आतमध्ये असेल आपल्याकडे. आता हे 22, याच्यापेक्षा डबल आहे स्टॉक. हे बघा, आता परवा होते 14 माणसं ना, 14-12 माणसं होते, आणि तिकडे पण 6 माणसं, 20-22 माणसांचं आहे. आता समजा 20-22 माणसं परत आली तर आपल्याकडे स्टॉक आहे का? येस, आमच्याकडे टोटल 40 माणसाचा स्टॉक आहे. तुम्ही बिंदास येऊ शकता. आम्ही एक असा होमस्टे आहे जो कधी पण तुम्ही आला तरी सर्व्हिस मिळू शकते. आता हे आपले लॉन्ड्रीवाला घेऊन जाणार. येस, आता हे झालं, हे सर्व झालं दाखवलेलं. आता आपल्याला काय दाखवायचं आहे? आपलं घर. हा, ते काय? हा, ते बाबूने बाहेर काढला. ते बाबू गेम सगळे बाहेर काढलेत ना. हो, चला आता चालत जाऊया. आणि आता आपलं घर केवढं झालेलं आहे ते सर्व दाखवूया आपण. तुमच्या तिघात, अरे पहिले त्रिदेव येऊ दे आतमध्ये. कालू ये, बुब्बू ये लवकर ये. हे बघा आला. ठीक आहे, तर पहिला प्रश्न, या जरा जवळ या जरा. आता तुमच्या ह्या साईडला हे आहे आपले चिरे, ह्याला म्हणतात लॅटराईट, लाल चिरे. तर हे काय सफेद चिरे? हां, हे आहे आपले ब्लॉक्स, सिमेंटचे ब्लॉक्स, ACC ब्लॉक्स असे म्हणतात त्याला. ह्याचा वजन आणि ह्याच्या वजनमध्ये अर्ध्यापेक्षा जास्तचा फरक असतो. हे आता आपण मागवले म्हणजे कुठेतरी लावणार आपण. मजबूत घर ह्याचा जास्त होतो, ह्याचा सुद्धा होतो, पण कॉम्बिनेशन वापरतो का ते पण तुम्हाला दाखवतो. या चला, आता जेवढं काम झालेलं आहे हे सर्व तुम्हाला मी दाखवतो. बघा, काय ना काय अपडेट असेल तेव्हाच आम्ही तुमच्यासाठी एक ब्लॉग बनवणार. आता काय चेंजेस दिसतात आहे? काय लावलेलं दिसतंय? काय लावलंय? चौकड दरवाजाची. येस, इथे बाथरूम मध्ये आतमध्ये इथे बघा हे लावलंय. बघा हे कम्प्लीट झालंय बघा. हे पाठी पुढे लावलंय जरा, म्हणजे दरवाजा बसायला पाहिजे ना. बरोबर ना? हां, ते सेंटरला पण लावलंय बघा, सेंटरला इकडे, आणि विंडोला पण लागलाय प्रॉपरली. म्हणजे हे सर्व काम आपलं सुरू आहे. म्हणून सर्व बघा इकडे सर्व कटिंग केलेले आहेत. बघा इकडे कापलेले आहेत, इकडे कापलेलं आहे. म्हणजे ग्रेनाईट फिटिंगचं काम सुरू आहे आपलं. प्लास्टरचं, इनर प्लास्टरचं काम सर्व झालेलं आहे. ओके, तर रूम काही असं आहे बघा. आम्ही तिथे सुद्धा हायलाईट करणार आहे. म्हणजे विचार करा, तिकडचे पण हायलाईट टाईल्स आपण मागवलेले आहेत.
हां बाथरूमचं पण झालं ते. हे बघा हे ते म्हणतील की हा कलर का लोक ब्लॅक वापरतात, त्याचं रिझन आहे. ह्याचं पण काहीतरी कॉम्बिनेशन आम्ही वापरतोय, ते तुम्हाला नंतर समजेल लावल्यावरती, बरोबर ना. आणि खिडकी बघा किती मोठी ठेवली आहे, बघा किती मोठी खिडकी आहे ना. एक मोठी 55 इंचच्या टी व्हीपेक्षा मोठी 55 इंचची टी व्ही असेल तेवढी आहे ती. चला तर असं काही काम झालेलं आहे. आणि तुम्ही आतमध्ये आलात ना, हे बघा इकडे सुद्धा वारा आला बघा. ओके, तर मी व्हेंटिलेशन व्हेंटिलेशन एकदम चांगली ठेवलेली आम्ही इकडे, एकदम मस्त वाटेल. येस, सर्व झालं. सर्व चेक करा बरोबर झालं आहे का. हे जे एड्ज बघायचे असे लागले नाही पाहिजे, स्मूथ पाहिजे ह्याचे एड्ज. हे बघा बरोबर ना. येस, हे बघा तेव्हा तयार नव्हता हा, होता तो अगोदर, फक्त त्याला आता प्लास्टर केला त्याला. चला चला मग तुम्ही दोघं आता बरोबर वरती या. आता मी तुमच्या अगोदर आलेलो आहे. वरतून व्ह्यू दाखवतो ना की खाली कसा दिसतं. तुम्हाला कसं वाटतं वरती बघितल्यावर? गरगरत नाही ना? गरगरत आहे. येस, म्हणजे हे तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष बघाल ना असं एकदम खोल आहे हे. ओके, तर मी ऑलरेडी वरती आलेलो आहे. आता त्यांना येऊ द्या. आणि वरती किती काम झालेलं आहे, लास्ट व्लॉगपेक्षा थोडं काम झालेलं जास्त आहे, दाखवतो तुम्हाला. जेव्हा माझा दृष्टिकोन कसा आहे माहिती आहे काय, जेव्हा तुम्ही असं याल, काजल तिथे स्टॉप हो, मम्मीला पण येतं तिथे स्टॉप हो. हां, आता जेव्हा तुम्ही वरती याल ना, तेव्हा जेव्हा तुम्ही असं व्ह्यू असं समोर बघाल तर तेव्हा मला ओपन पण दिसलं पाहिजे आणि थोडी रूम्समध्ये क्रिएटिव्हिटी पण पाहिजे. तुम्हाला इथे आल्यावर ओपन वाटते, असं आल्यावर पॅक नाही वाटत आहे ना. येस, या आरामात. हे सर्व निघणार आहे, हे सर्व चिरे वरती घ्यायला त्यांनी सिस्टम बनवलेलं आहे. येस, तर आपण असं वरती कन्स्ट्रक्शन केलं आहे की जिथे काजल उभी आहे तिथे ओपन स्पेस आपण दिलेला आहे. ओके, येस, हे ओपन स्पेस आहे. आणि सर्वात अगोदर आपण पहिल्या आपल्या एका रूममध्ये जाऊया. आता रूमच म्हटले पाहिजे, ह्याला पुढे काय बनवतं ते वेगळी गोष्ट आहे. येस, पहिलं रूममध्ये जाऊया आपण. चला. येस, पण ह्याला आपण विंडो पण नाही दिले. काव्या ये, इथे आपण विंडो पण नाही दिले, इथे डोअर पण नाही दिला, तर आपण हे मोठं पॅसेज आपण हे ओपन ठेवलेलं आहे. ओके, तर हे असं आहे. आता पुढे गेल्यावरती बघा काय झालेलं आहे. इथे बघा ते म्हणतील की हे सिमेंटचे ब्लॉक असे मध्ये काय यूज केले तुम्ही. स्पेस कसं आहे, स्पेस कमी लागते आणि जर आतलं पार्टिशनचं काम आहे तर ह्याच्याने होऊ शकतो. हे कसं लोड बेअरिंग काम आहे. आपण पिलर टू पिलर जर लोडवर नाही दिलं तर आपण मध्येच टाकले ना ती भिंत. खालचे रूममध्ये ह्याच्यात ह्या 2 रूममध्ये खाली 3 रूम झालेत, पण मी वरती मोठे रूम ठेवलेत. आणि खाली जे बाथरूमची साईज आहे त्याच्यापेक्षा ही बाथरूमची साईज मोठी आहे. म्हणजे वरती खाली आपलं वेगळा कॅटेगरी आणि वरती वेगळी कॅटेगरी आहे. आणि ही जी हवा राहणार ही कायम अशीच हवा राहणार आहे. ओके, तर ह्याचं बाथरूम तुम्ही बघू शकता एकदम मोठं, खालच्यांपेक्षा तरी जास्त मोठं आहे. ओके, आणि ह्याला असं समोरचं व्ह्यू आहे, ह्याला इथे कॉर्नर व्ह्यू पण आहे. तिथे आपण काय करणार आहे का, ती पण ओपन स्पेस ठेवलेली आहे. म्हणजे इन शॉर्ट हे 2 असे टॅरेस आले, छोटे टॅरेस यूज करायचे. येस, जसं आपलं तिथे टॅरेस आहे आपल्या गोल्डन सिल्वर तसं ह्याला बघा एक भलं मोठं टॅरेस आहे. आणि तो एक आणि इथे आपल्याकडे रूम कमी पडतात म्हणून आपण कसं हावऱ्यासारखे रूम नाही बनवले. बरोबर आहे, जागा पाहिजे, जागा सोडली पाहिजे, मोकळी जागा. नाहीतर काय माझ्या पाठी पण इकडे एक रूम झाला असता. रूम झाला असता. आता हा पहिला एक मोठा रूम आहे. तसंच आता पुढचा तसा हा दुसरा मोठा रूम बघा. हा पण तेवढाच मोठा आहे बघा. पण हा मोठा वाटतो कारण तिकडे कसं आपण टॅरेस वगैरे असं दिसत नाही ना, पूर्ण रूम मोठाच असतो. येस, आणि तसंच ह्यांचे पण बाथरूम मोठेच आहे. हे बघा आता बघा इथे. येस, इथे विंडो मोठी ठेवलेली आहे, म्हणजे व्हेंटिलेशनचा काही प्रॉब्लेम नाही. मेन कसं माणूस मोकळेपणासाठीच येतो ना, तर हाच कॉन्सेप्ट आहे. आणि ह्याला दरवाजा खिडकी नाही, मोठे एकदम. हां, आता हे बघा तुम्हाला आताही सांगतो. ते विचारतील मग हे ब्लॉक्स मध्ये का वापरले. खालच्या ह्याच्या भिंतीचं काम झालं आहे म्हणून हे आम्ही लोड चिरे, पण ती खालची जी दुसरी रूम होती ना ती मम्मी तू उभी आहेस ना, तिकडून पिलर होता. पण मला हे रूम मोठे हवे होते, मग तो लोड हेवी देऊ शकत नव्हतो म्हणून मी सिमेंटचे ब्लॉक्स आणि स्पेस पण कमी लागते, चिरे जास्त स्पेस घेतात. हां, ते झालं. पण तुम्हाला अजून एक कॉस्ट वाईज पण सांगतो. ही जी किंमत आहे ना चिऱ्यांची चिऱ्यांची, समजा 1 रुपया किंमत आहे तर त्याची 3 रुपये किंमत आहे.
म्हणजे ते महाग आहेत ते, म्हणजे तरी पण आपण ते वापरले कारण एक आपलं चांगलं झालं पाहिजे सर्व सिस्टमनुसार सर्व गोष्टी. हे झालं आपलं दुसरं मोठं रूम. आता आपलं तिसरं दाखवा. पहिलं सांगतो टेरेसवरती फक्त 3 रूम आहेत. येस. ओके. हा लास्ट रूम. हा आपल्या खालच्या रूम सारखाच आहे पण त्यात ह्याच्यात एक त्यांना प्लस पॉईंट कारण तिथे त्यांचा वॉशरूम आहे. येस. हा इन शॉर्ट 1 BHK टाईप बोलू शकतो. हां 1 बेडरूम तुम्हाला मिळेल. ह्याच्यात किचनची काही गरज नाही कारण किचन आमच्याकडेच आहे. जेवण काय आमच्याकडेच मिळेल तुम्हाला. आणि हा एक रूम आहे त्यांना पण त्याच्यासोबत हा पण स्पेस आहे त्यांना. हा आम्ही असा रूम बनवणार आहे की एकदम मस्त आणि मोकळं वाटेल तुम्हाला. बोलत होते ना ते हे हां हे वरती घेणार अजून आपण. हे वरती घ्यायचं आहे. ह्याच्यावरती पण आपल्याला व्यवस्थित स्लॅब बनवायला पाहिजे. अशा गोष्टी आहेत भरपूर काय काय अजून करायच्या आहेत आपल्याला. करायचं आहे. आणि जे आपण टाईल्स मागवले ते ह्या रूमचे मागवलेत का? या रूमचे पण करतोय. वरच्या रूमचे नाही वरचे नाही मागवले खालचेच फक्त मागवले. तेच मी बोलतो. आता जे परचेस झाला आता जी शॉपिंग झाली ती फक्त खालच्यांची झाली. वरचे टोटली वेगळे असणार. ते वरती वेगळी सिटिंग वेगळी वरची फर्निचर सोबत तिकडून. असंच तुम्ही पण बघणार. हां आता तुम्हाला सांगतो इथे बघा सनसेट होते सनसेट. तर आम्ही रूमचे नाव असे ठेवलेले आहे. ह्या रूमला आम्ही सनसेट नाव ठेवलेलं आहे आणि त्या रूमला आम्ही सनराईज नाव ठेवलेलं आहे. आणि मध्ये काय मधल्या रूमला काय जसं गोल्डन सिल्वर तसं सनराईज सनसेट आणि मधल्याला गुड नाईट. हॅलो हाऊ आर यू. ही पण हा विंडो आहे. हा एक विंडो आणि हा एक विंडो आहे आणि तो एक म्हणजे मम्मी तिकडे उभी आहे तो एक रूम झाला जिथे तिकडे पण बेड लागणार आहे. आतमध्ये वॉशरूम आहे प्लस हा पण एरिया त्यांच्यासाठी. इथे पण बेड लागणार आहे आणि इथे पुन्हा डायनिंग एरिया करणार. बघा हा रूम आहे पण इथे पार्टिशन नाही. मग हा रूम कसा होणार? पार्टिशन लावणार आहे. ते पण सरप्राईज आहे ना सर्व गोष्टींचा. येस. हा सगळा एक प्रायव्हेट झाला हा पूर्ण लास्ट वाला. मी जसं सांगितलं होतं खालचे वरती येऊ शकत नाही. नाही तसे वरचे खालती नाही जाऊ शकत. हां मग वरचे खालती नाही जाऊ शकत. मग तिथे पार्टिशन पाहिजे. ते जे आपण क्लेचे आणलेत बघा ते मी तुम्हाला आता ते दाखवलं उचलून ते लालवालं. हां त्याचे तिथे पार्टिशन येणार आहे म्हणजे त्यांना दिसणार पण ते येऊ शकणार नाही. इकडे सर्व नियम असले पाहिजे की नाही. चेकआउट करू शकता बाकी खाली जाऊन काय नाही करू शकत. हां डायरेक्ट वर यायचं. चला असं रूमचं काही कन्स्ट्रक्शन सध्या पुरतं झालेलं आहे. आता ह्या दोन्हीमध्ये गॅपमध्ये उभी राहा आणि हात दोन्ही स्प्रेड कर ना. केवढा मोठा बघूया. कोणीतरी एकाने उभे राहा तिकडे ना मधोमध दोन्हीच्या मधोमध. हां मम्मीचा पूर्ण हात आणि काजलचा एक हात म्हणजे एवढा मोठा गॅप ठेवलाय बघा. आणि हे तिन्ही रूमला एवढाच गॅप मी ठेवलेला आहे. मेन एंट्री आहे. हां कुठून पण एंट्री करू शकता इथून पण एंट्री करू शकता. त्या 2 रूमला तिथूनच एंट्री आहे पण आम्ही असं ठरवलं या रूमला ही स्पेस त्या रूमला ही स्पेस आणि ते पाठच्या रूमला ती स्पेस. प्रत्येकाला आपापली स्पेस दिलेली आहे म्हणजे बरोबर ना. टाइम स्पेंड करू शकता. येस. आता गोल्डन सिल्वरला कसं झालेलं कॉमन स्पेसच झालेली आहे ना. म्हणून इथे आम्ही विचार केला की सगळ्यांना आपापला प्रायव्हेट स्पेस मिळायला पाहिजे. येस. म्हणून तसं केलं. आता आपल्या पूर्ण 4ही रूममध्ये जेवढे माणसं राहतात ना वरती गोल्डन आणि सिल्वरमध्ये तेवढी 4ही रूमची सर्व माणसं या फक्त टॉप फ्लोअरवर राहतील. एवढी अशी सुविधा आम्ही केलेली आहे. म्हणजे तुम्हाला कसं तिथे काय होतं की एकदा गोल्डन सिल्वर घेतलं ट्विन 1 ट्विन 2 घेतलं तर गोल्डन सिल्वर जरा चांगले रूम आहे ट्विन 1 ट्विन 2 पेक्षा. तर कधी कधी रिलेटिव्स येतात त्यांना असं ऑड वाटतो ना की वरती खाली दिलं कोण चांगल्या रूममध्ये राहिलं कोण नॉर्मल रूममध्ये राहिलं. तर तो प्रश्न आता इथे होणार नाही. इथे तुम्हाला सर्वात चांगलं सर्वात 3ही रूम एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत. कोण आहे? नाही डॉन आहेत खाली डॉन. ओके तर असं काही कन्स्ट्रक्शन आपलं झालेलं आहे. अशी आपण अपडेट दिलेली आहे. अजून काही अपडेट आता. आणि सगळ्यांना हॅपी होली. येस. आजच होळी. येस म्हणून आज कोण कामगार आलेले नाहीत. त्यांना सुट्टी आहे. हक्काची सुट्टी ही. बरोबर. ती न बोलता सुट्टी आणि सर्वांना माहिती असलेली सुट्टी. ह्याला सांगायची गरज नसते. हां या दिवशी प्लॅन जर तुम्ही बनवत असाल तर तुम्ही चुकीचे आहे कारण तुम्हाला माहिती पाहिजे सुट्टीचा दिवस आहे. आता एवढं जे हे आपलं 7 फुटी काम झालेलं आहे 8 फुटीचं त्याच्यावरती आता लेंटलचं काम होणार आणि त्याच्यावरती मग असे पत्रे बसणार आहे. पण पत्रे पण हे नाही बसवणार आहे मी. पत्रे कोणते बसवणार ते पण तुम्हाला दाखवतो म्हणजे ज्याच्यात आवाज येत नाही. ते पत्रे म्हणू पत्रेत नका म्हणू. ते पत्रे नसतात. ते एक असं स्लॅब टाईपच असतं सर्व गोष्टी. ओके बुबू काय खाते तू? हे गावठी जुगाड चिरेवर घ्यायचं. हो तेच असं एक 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 घ्यायचा चिरा.
चला जाऊया खाली. मेन इथे असं बघा, हे ह्याच्यानी समजेल की वारा किती आहे बघा इकडे. ओके, माझा तर नाही. येस. आमच्या इकडे आलात ना रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी तर फिरायचं, पण एका स्टेमध्ये जिथे स्टे घेता ना तिकडचा अनुभव घ्या. होय. बरोबर, सकाळी जे निघता तुम्ही नाश्ता करून ते डायरेक्ट रात्री येता, मग तुम्ही स्टेचा अनुभव नाही घेत. नाही घेत आणि तुम्हाला काय माहिती पण नाही पडत हे कसं आहे आणि काय आहे. हो, जरा फ्रेश एन्व्हायरमेंट घ्या. डबल ट्रिपल रिपीट जे होतात ना ते इकडे नॅचरल हवासाठी येतात. होय. तुम्हाला एक स्पष्ट सांगितलेलं बरं वाटेल, एक ICUच्या बेडपेक्षा ह्याची किंमत एकदमच कमी आहे. किंमत सोडा, तिथे त्रास होणार तर इथे मजा येणार. हॉस्पिटलमध्ये औषधं खाण्यापेक्षा कुठच्या तरी स्टेमध्ये, असं आमचं नाही म्हणत, कुठच्या तरी गावी जावं, आपापल्या गावातलं घर जावं. कोणाला गाव नसेल तर मग आपल्या गावी या, आमच्या होमस्टेमध्ये आपण रिलॅक्स करायला या. बरोबर. रिलॅक्स करणं, आराम करणं शरीरासाठी भरपूर गरजेचं आहे. त्यासोबतच आम्ही तुम्हाला जे पाहिजे, भरपूर अनुभव आलाय आता. येस, की इथे राहिल्यावरती एकदम सोयीस्कर होतं, सर्व गोष्टी व्यवस्थित. बघा असे फोन मध्ये वाजत राहतात. तुम्हाला जर बुकिंग करायची असेल तर व्हॉट्सअप करा आम्हाला, म्हणजे आम्ही तुम्हाला डिटेल्स फॉरवर्ड करू शकतो. मी तुम्हाला हेच सांगतो आहे. आता पण बघा तिकडे कपडे सुकतात, तिकडे एवढे कपडे धुतले गेलेले आहेत. होय. तुम्हाला हे सांगतो, मेडिकलमध्ये एमर्जन्सी जाण्यापेक्षा ना कुठेतरी शांत ठिकाणी जावं, चांगलं खा, असं मोकळ्या वातावरणात जावा आणि थोडासा आराम करा. माझ्या हिशोबाने महिन्यातून 2-3 दिवस तरी तुम्ही आराम केलेच पाहिजे. एवढं तुमचा हक्क नसेल पण तुमच्या बॉडीचा हक्क आहे तेवढा, तो आपण आपल्या बॉडीला देत नाही, तसं दिला पाहिजे. म्हणून तुम्ही शुभांगी की होमस्टेमध्ये बुकिंग करा लगेच. येस, शॉर्ट प्रमोशन. आता सांगतो, आपल्याकडे ऑलरेडी 5 रिपीट गेस्ट येऊन गेलेले आहेत. पुढच्या महिन्यात पण रिपीट आहे, मार्च महिन्यातच रिपीट आहे, आणि एप्रिल महिन्यात आणि मे महिन्यात पण रिपीट बुकिंग आलेले आहेत आपल्याकडे. येत राहतात आपल्याकडे. ताजं जेवण जेवायला या. येस, आणि इथे हा मोकळं वातावरण सोडल्यामुळे त्यांचा पण व्ह्यू ब्लॉक नाही झाला. ओके, चला मग आजचे 2 शब्द बोलून मी माझे भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पकवलं का? आता काव्या, तुला ह्याच्यातलं कोणतं आवडतं? तू दोघांपैकी कोणतं पण? काय सांगितलं? अरे नाही सॉरी, कॅन्सल झालं, आज परत मागवायला असं बोला. कॅन्सल, खरंच कॅन्सल झालं. तुला ह्याच्यात काव्या, तुला ह्याच्यातलं कोणतं आवडलं ते एक घे. तुला कोणतं पण कोणतं आवडतं तुला बघ. मी सांगणार ते घेणार. नाही, तिला घेऊ दे कोणतं पाहिजे. तिच्या आवडीने घेऊ दे ना. काय माहितीये, दोन्ही मुलींना जरा खुश केलं पाहिजे ना. पण शिव आता जस्ट गावाला जाते आत्ता. हा जाऊ दे, पण बोल तरी. तुझं घे ना. तुला जे आवडतं ते घे. म्हणून तुला पहिला ऑप्शन दिलाय मी. तुला माहिती आहे मला कोणतं आवडणार. तुला काय, तू बाजूला हो, लावू ना तिला. तू बाजूला, घेऊ दे. तिचं आहे ना गिफ्ट. तुला घे काव्या, आपल्या मर्जीने दिल्यासारखं होतं. तुझ्या आवडीचं घे ना तू. म्हणून तुला ऑप्शन दिलंय. बघ ह्याच्यात बहिणी पिंक घातलंय, ह्याच्यात छोटी बावली आहे, मोठी बावली आहे, जे हे, आणि ह्याच्यात कसं आहे, ह्याच्यात वेगवेगळे ड्रेसेस आणि ते काय काय गेम्स आहेत. तर तुला कसं पाहिजे बघ. एवढी मोठी पर्स पण आहे, ग्रीन सँडल पण आहे, क्यूट. तुला काव्या घे कोणत्या हातात, तर इथं ऐकू नको. घे, तुला तर ब्लू आवडला तर ब्लू घे, तुला पिंक आवडला तर पिंक घे. नाही तर मग तिला बोलव घ्यायला पहिला. नको काव्या घेऊन टाक. घे ना लवकर उचल आता. 5 5 4 मग कोणताच नाही मिळणार. हा घे. चल ये, आणि मग तिला तिला बोलव जा, लवकर जा, बोलव. हे तू घेऊन जात असत, बोलव जा, लवकर बोलव. तुला गिफ्ट आणलंय म्हणा, लवकर ये. लवकर. गाडी सुट्टे, जा. जा, गाडी सुटते. तो ब्लू वाला. ते कुत्रा नेल, कुत्रे नेतील. ए, तुझं नाव काय? शिवन्या. इकडे वा. तुझा बर्थडे होता ना, तुला ते हे बर्थडेचं गिफ्ट. ते हा काय काय बघते. दोघींनी आज पालखीमध्ये बार्बी नाचवा. हे तुला बर्थडेचं गिफ्ट, हे तुला बर्थडेचं गिफ्ट. हा, हे तुझा बर्थडे कधी होता? तिला नाही माहिती. तू सांग, तिचा बर्थडे कधी होता? आताच होता काहीतरी. आताच होता, गेल्या जानेवारी महिन्यात. मी मुंबईला होतो तेव्हा. त्यांनी मला कसं इन्व्हाइट केलं होतं दोघींनी. त्यांना थोडं लेट गिफ्ट दिलं. चला जावा, लवकर जाऊ घरी. तिसरा गिफ्ट मग हातातला जाईल. मग काय जाऊ? हे ते ना बीच सेट आहे, बीच. तर त्या वाळू मध्ये तू खेळू शकतेस. तिचे पण केस विस पण बदलू शकतो त्याच्यामध्ये. मला वाटलेलं ती मला वाटलेलं ती घेल.
तुमच्या दोघांना सरप्राईज. केक आणलाय. काय? केक आणलाय ना. एक तुला एक काजलला. काय आहे? उघडून दाखवा मला. मला तर केक वाटतंय. हा केकच आहे पण उघडून दाखवा मला. चालेल टेबलवर. चला हात धुवून दे. हा. चला हॅपी बर्थडे बोला. त्रिशिका हॅपी बर्थडे बोल. हा चला उघडा उघडा. कोणाचा बर्थडे आहे? त्रिशिका आणि दुधू ना यार. ह्याच्यावर लिहिलं ना त्यांनी नाव. ध्रुव बोललो होतं त्यांना मी लिहायला. हा मग ध्रुव नाही तर वाला नसेल. दुधू लिहूया आपण. दुधू थांब लिहूया. थांब बाबू दुधू. दुधू नाही दिसत आहे. DH. DU ए शिट हे झालं. जाऊ दे चला. म्हणजे हे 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 माऊलीचा हा आणि हे बाबूचा त्रिशिकाचा. हा हा आमच्या घरी कसं? आमच्या घरी आम्ही बर्थडे केला. त्यांचा बर्थडे आहे ना पण आपल्या घरी होणार नाही बर्थडे. होय. हे हे छोटासा. 1 2 3 करून कापूया. थांब. चल बाबू कापशील तू. हा मी पकडते. To you, happy birthday to you, happy birthday Trishika, happy birthday to you. बाबू पिंकी पिंकी आहे. टाकायला लागला. हे घे पिंकी पिंकी आहे. बाय बाय. व्हिडिओला लाईक करा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वांनी कमेंटमध्ये लिहा काय काय. हॅपी होली. हा. हॅपी होली. बाय. हे बघा हॅपी होली. मारे ना मोहम्मद का. जा. मी जाते.